SSPA मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग इथं आता गर्भवती मातांसाठी सामान्य प्रसूती किंवा सिझेरियन पूर्णपणे मोफत। या अंतर्गत मोफत मिळणाऱ्या सुविधा रजिस्ट्रेशन चार्जेस, सर्जन चार्जेस, डेली व्हिजिटिंग चार्जेस, नर्सिंग चार्जेस, बेड चार्जेस, अनेस्थेशिया चार्जेस, रूटीन लॅब चार्जेस, जेवण नाश्ता तसेच आवश्यक असल्यास एका दिवसाचा ICU चार्ज, औषधांचे चार्जेस, औषधालय आता अगदी माफक दरात। संपर्क दुर्वा गंगावणे 9370 05 60 76 आणि अरविंद कुडतरकर 9325 23 25 62। फोन नंबर 023 67 23 40 00। दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।